नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो. आज आपण एक अशा ॲपच्या संदर्भात माहिती घेणार आहोत, ज्या माध्यमातून आपला विद्यार्थी आणि शिक्षक हे दोघेही शिकू शकतात, नवीन ज्ञान स्वीकारू शकतात आणि जगासोबत अपडेट राहू शकतात. तर याकरिता आपल्याला सर्वप्रथम आणि प्ले स्टोअर मध्ये जाऊन सर्च बॉक्स मध्ये आपण टाईप करूया SWIFT स्विफ्ट चॅट. हे एक बोट पुरवणारा एक ॲप्लिकेशन्स आहे आणि सर्च बटन दाबूया. आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. त्याला इन्स्टॉल करूया. या ॲपच्या माध्यमातून आपण आपला विद्यार्थी स्वतःच्या गतीने, स्वतःच्या सवडीने आणि स्वतःच्या आवडीने ज्या विषयाचं त्याला ज्ञान मिळवायचं आहे, त्या विषयाचं तो ज्ञान मिळवू शकतो. त्याला ओपन करूया. इथे आपल्याला भाषा निवडून घ्यायची आहे. जर आपण इंग्लिश मीडियमचे असाल तर इंग्लिश, हिंदी, गुजराती, मराठी या भाषांचं इथे आपल्याला पर्याय उपलब्ध होतो. आपली जशी भाषा असेल त्या पद्धतीने आता मी मराठी भाषा निवडतो. कन्फर्म करूया आणि सुरू ठेवा. त्यानंतर आपल्याला इथे मोबाईल नंबर मागेल. तर पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना किंवा मोठ्या विद्यार्थ्यांनी स्वतःच्या मोबाईलमध्ये आपला मोबाईल क्रमांक इथे एंटर करायचा आहे. आता मी इथे माझा मोबाईल क्रमांक एंटर करतो. आणि ओ-टी-पी पाठवावर क्लिक करायचं. ओ-टी-पी येईपर्यंत वाट बघायची. येस. आता इथे बघा, इथे आपल्याला दिसतंय की बोट स्टोअर. इथे आपल्याला एक सूचना दिसत आहे की तुमचे प्रोफाइल पूर्ण करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी सर्वोत्तम बोट्सची शिफारस करू. इथे आपण आपली प्रोफाइल इथे पूर्ण करू शकतो. त्यानंतर बघा, इथे सर्व प्रकारचे बोट्स आपल्याला दिसत आहे. ऑलिम्पियाड क्विज आहे. जे ऑलिम्पियाड एक्झामसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व विषयाच्या संदर्भातील चाचण्या आपल्याला पुरवते. त्यानंतर बायोचा अभ्यासासाठी बायोबडी, केमिस्ट्रीच्या अभ्यासासाठी केमिस्ट्री चॅम्पियन, सायन्सच्या अभ्यासासाठी सायन्स सेंट्रल, सर्ट, फिजिक्सच्या अभ्यासासाठी स्विफ्ट फिजिक्स, रीड अलॉंग बाय गुगल. एखाद्या मुलाला इंग्लिश वाचायची असेल किंवा इतर कोणती भाषा शिकायची असेल, वाचायची असेल, तर आपल्याला रीड अलॉंग बाय गुगल वापरता येईल. डाऊट नट, कोणत्याही प्रकारच्या डाऊटचं क्लिअरिफिकेशनसाठी हा बोट आपल्याला वापरता येईल. हे सर्व आपल्याला जे आयकॉन दिसतात, हे सर्व हे बोट्स आहे. त्यानंतर स्पेलिंग बीज, वर्ड हंट, क्विक न्यूज नवीन बातम्यांसाठी, स्टोरी लँड, गेम्स अँड स्पोर्ट्स क्विज, जीके चॅलेंज जनरल नॉलेजसाठी, मूव्हीज अँड कार्टून कीज, आपण जे चित्रपट, मूव्हीज किंवा कार्टून पाहतो त्याच्यावर आधारित चाचण्या त्याच्यामध्ये आहे. इंडिया चॅलेंज, भारताबद्दलची संपूर्ण माहिती यामध्ये आहे. माइंड बेज हा बौद्धिक गेम आहे. डिक्शनरी, अनेक शिकत असताना अनेक शब्दांचे आपल्याला अर्थ माहीत नसते, त्यामुळे डिक्शनरी बोर्ड्सचा वापर करून आपण ते माहिती करून घेऊ शकतो. मॅथ प्रॅक्टिस, आणि मॅथ प्रॅक्टिसमध्ये आपल्याला गणिताची प्रॅक्टिस करता येईल. त्यानंतर प्रॅक्टिस, सीजी व्हिडिओ लायब्ररी. आता या प्रत्येक बोर्डमध्ये नेमकं काय आहे हे आपण काही बोर्ड्सचा अभ्यास करून जाणून घेऊया. सुरुवातीला सर्वप्रथम आपण जाऊया ॲट इनिशियल स्टेज, प्रायमरी लेवलच्या हिशोबाने आपण रीड अलॉंग बाय गुगल या ॲपचा वापर करूया. सुरू करा दाबायचं. हाय आपोआप येतंय, त्याला विमानासारखं चिन्ह दाबून हे पुढे जायचं. त्यानंतर आपल्याला जी भाषा पाहिजे ती भाषा निवडायची आणि पुढील बटनावर क्लिक करायचं. आपल्याला जे जे प्रश्न विचारले जातील त्या प्रश्नांचं आपण उत्तर द्यायचं. इथे जिल्ह्याचे नाव विचारले, जिल्ह्याचे नाव टाईप करूया आपण. आता यानंतर आपल्याला वाचन प्रवास सुरू करण्यासाठी आपण कोणत्या इयत्तेमध्ये आहोत, इयत्ता 1ली पासून तर इयत्ता 10वी पर्यंतचा कंटेंट इथे आपल्याला सापडतो. आता सुरुवातीला जर समजा मी इयत्ता 1लीचा कंटेंट निवडला,
तर मला इयत्ता पहिलीचा कंटेंट वाचण्यासाठी उपलब्ध होतो. बघा ती स्टोरी लोड होत आहे. आणि हे सर्व ज्या गोष्टी आहे, त्या गोष्टी हां, बघा. जर आपल्याला वाचता आलं, तर आपण ते वाचत जाऊ शकतो आणि जिथे आपलं अळतंय, तिथं आपला Google रीडर आपल्याला मदत करते आणि हे या पद्धतीने छोटे-छोटे मुलं चांगल्या पद्धतीने वाचायला शिकू शकतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण दुसऱ्या बोटकडे जाऊया. ते बोट आहे. तिथे बोट स्टोअरला जायचं. इथे आपल्याला आवश्यक ते सगळ्या बोट्सची माहिती मिळते. त्यानंतर डाउटनट आणि स्विफ्ट फिजिक्स, केमिस्ट्री, सायन्स सेंट्रल हे सर्व बोर्ड्स उच्च वरच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहेत. जसं की आता स्टोरीलँड याच्यामध्ये इंग्रजीमध्ये मधील गोष्टी आहेत. जीके चॅलेंज यामध्ये सुद्धा आपल्याला ज्या भाषांचा पर्याय मिळतो त्यावरून त्या भाषेमधले विद्यार्थी यामध्ये नॉलेज मिळवू शकतात. इथे बघा आता आपला वयोगट निवडा. जर तुम्ही 3 ते 9 मधील असाल तर तो निवडायचा. 10 ते 13, 14 आणि पुढील ज्या पद्धतीचा आपला वयोगट असेल त्यानुसार आपण ते सिलेक्ट करून पुढे शिकू शकतो. जसं यामध्ये आता बघा पर्यावरण, लघुरूपे, पुस्तके आणि लेखक, वनस्पती आणि प्राणी, रेकॉर्ड, पुरस्कार आणि सन्मान, आविष्कार आणि शोध, आमचे ब्रह्मांड, मानवी शरीर, प्रसिद्ध व्यक्तिमत्वे, ऑलिम्पिक आणि बातम्या. अशा अनेक विषयाला हात घालणारं असं नॉलेज यामध्ये आहेत. जसं की साधारणतः आपण वनस्पती आणि प्राणी याच्याबद्दलचं एक क्विज घेऊया. ज्यामुळे आपलं नॉलेज आपल्याला टेस्ट करता येते. बघा, फुलाच्या परागकण बनवणाऱ्या भागाला आपण काय म्हणतो? सेंपल, पाकळी, पिस्टिल, पुकेसर. तर आपण इथे एक उत्तर देऊया आणि हे उत्तर बरोबर असेल, तर आपल्याला बोटकडून प्रतिसाद मिळतो. आहा! बरोबर उत्तर. प्रयत्न सुरू ठेवा. त्यानंतर आपल्यासमोर आणखी पुढचा प्रश्न येतो. म्हणजे आपण जे ज्ञान मिळवलं, त्या ज्ञानाचं उपयोजन सुद्धा आपल्याला इथं करता येतं आणि आपलं ज्ञान अपडेट सुद्धा करता येतं. तर ज्या प्रक्रियेद्वारे प्राणी एका ऋतूसाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात, त्या प्रक्रियेला आपण काय म्हणतो? स्थलांतर, सुप्तावस्था, प्रकाशसंश्लेषण, अंकुरणे. इथे आता आपण ज्या बाबी शिकलो, त्या बाबींच्या अनुषंगाने आपण त्याचं उत्तर नोंदवू शकतो. तर हा एक डेमो म्हणून मी आपल्यासमोर सादर करत आहे. त्यानंतर असे अनेक बोट्स यामध्ये आहेत. आपण आपल्या विद्यार्थी, शिक्षक, पालक आपल्या आपल्या गरजेनुसार प्रत्येक बोट्समध्ये जे ज्ञान आहे ते आपण मिळवू शकतो, त्याच्याशी खेळू शकतो आणि त्याच्यामधून आपण शिकू शकतो. जसं सीजी व्हिडिओ लायब्ररी आहे. त्यामध्ये आपल्याला इंग्लिश, हिंदी आणि गुजराती या भाषेमधून शिकण्यासाठी अनेक व्हिडिओ उपलब्ध होऊ शकतात. जसं की इथे भाषा 4 भाषा आहे हिंदी, इंग्लिश, गुजराती आणि मराठी. मी मराठी निवडली आणि 12वी पर्यंतच्या इयत्ता आहे. समजा मी 12वी किंवा 8वी इयत्ता 8वी हा विषय निवडला. त्यामध्ये आपल्याला व्हिडिओ शोधा आणि व्हिडिओ लायब्ररी ब्राउज करा असे 2 पर्याय उपलब्ध होतात. आणि हे विषय गणिताशी संबंधित सर्व व्हिडिओ याच्यामध्ये आहे बघा. बघा, एक चली रेषीय समीकरणे, महत्त्व मापन, अंकासोबत खेळ. याच्यामधला जो टॉपिक तुम्हाला वर्गात समजला नसेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल, की याच्यामध्ये मला जास्त शिकायचं आहे, अशा सर्व बाबींशी संबंधित व्हिडिओ आणि त्याच्या विषयानुसार उपविषय, उपघटक अशा पद्धतीने पूर्णपणे आपल्याला तो टॉपिक शिकता येतो. बघा, आवश्यक ते सर्व व्हिडिओ एकाच ठिकाणी आपल्याला उपलब्ध होऊ शकतात. तर अशा पद्धतीचं विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, हे असं ॲप की ज्या माध्यमातून आपण आपल्या
शैक्षणिक आणि शैक्षणिक ज्ञानाची उंची वाढवू शकतो. तसंच यामध्ये स्वाध्याय पण आहे. त्या स्वाध्यायासोबत आपण आपल्या शाळेचा UDAS टाकून कनेक्ट होऊ शकतो आणि सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा किंवा विद्यार्थीसुद्धा ज्याला ज्ञान मिळवायचं आहे, असे मुलं या अनेक बोट्सचा वापर करून आपलं ज्ञान अद्ययावत करू शकतात आणि मूल चालता बोलता मनोरंजनात्मक पद्धतीनं शिकू शकतंय. ज्ञानाच्या नवीन क्षेत्रामध्ये, नवीन विश्वामध्ये आपल्या प्रवेशास शुभेच्छा देतो. धन्यवाद.